धुळे शहरातील नकाने रोड येथील आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या बापूसाहेब डी विसपुते माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 2 व 3 सप्टेंबर पर्यंत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे। हे प्रदर्शन पंचायत समिती धुळे, धुळे शहर व तालुका माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ, धुळे शहर व तालुका विज्ञान व गणित अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले आहे। धुळे शहर व ग्रामीण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात व्यवसाय मार्गदर्शन विषयक, अध्यापन निर्मिती, शैक्षणिक साहित्य व प्रयोगशाळा सहाय्यक, परिचर निर्मिती, शैक्षणिक साहित्यांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे व या प्रदर्शनात धुळे शहर ग्रामीणमधील सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे। आज दिनांक 2 सप्टेंबर 2022 रोजी आदर्श संकुल या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये धुळे शहर व तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे। या विज्ञान प्रदर्शनामध्ये धुळे तालुक्यातून व धुळे शहरातून माध्यमिक तसेच प्राथमिक गटातून साधारणतः 210 उपकरणांची मांडणी केलेली आहे। या वर्षाचा विज्ञान प्रदर्शनाचा जो मुख्य विषय होता तंत्रज्ञान व खेळणी, या विषयाअंतर्गत 6 उपविषय होते। त्या 6 विषयामध्ये पर्यावरण असेल, वाहतूक आणि वाहतूक नियंत्रण असेल, त्यानंतर कॉम्प्युटर ॲप्स, नंतर गणितीय खेळणी म्हणजे मॉडेल्स, अशा पद्धतीच्या उपविषयावर अनेक विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रतीचे उपकरण बनवलेले आहेत। आज माननीय गटशिक्षणाधिकारी सुरेखा देवरे मॅडम तसेच या विद्यालयाचे अध्यक्ष माननीय महेंद्रजी विसपुते साहेब, तसेच पंचायत समितीचे आदरणीय शिक्षण विस्तार अधिकारी पाटील साहेब, सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक संघाचे माननीय आविबापू, उदयजित वरवणे सर, आर.जे. पाटील इत्यादी मान्यवरांनी, तसेच धुळे तालुका व धुळे शहर विज्ञान अध्यापक संघाचे आमचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी सर्व मेहनत करून या विद्यालयाचे प्राचार्य प्रवीणजी पाटील सर यांनी विज्ञान प्रदर्शन अतिशय चांगल्या पद्धतीने भरवलेलं आहे। या विज्ञान प्रदर्शनात सर्व विद्यार्थ्यांचं परीक्षण चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही जवळजवळ धुळे शहरातून व धुळे ग्रामीणमधून 16 परीक्षक, तज्ज्ञ अशा परीक्षकांची निवड केलेली आहे। 2 दिवसात परीक्षण होऊन उद्या 2 वाजता या प्रदर्शनाचा समारोप होईल। अशा पद्धतीने या प्रदर्शनाची सांगता होईल।